साडी असो व ड्रेस मटेरियल सर्व पॅटर्नच्या व्हरायटी आता एकाच छताखाली. सुरत, बनारसी, साऊथ, इलकल, बेंगलोर, जयपूर. साडी, ड्रेस मटेरियल आणि टेक्सटाईल 4 दालनांचं प्रशस्त शोरूम, अतूट विश्वास आणि ग्राहकांच्या पसंतीची 1985 पासूनची दैदिप्यमान परंपरा. कापड दुकानदार, घरगुती व्यावसायिकांना होलसेल दरात खरेदीची संधी. सुनील टेक्सटाईल, श्री समादेवी मंदिराजवळ, नार्वेकर गल्ली, बेळगाव. कॉन्टॅक्ट 9341114777 आणि 9980241155. लाखो भाविकांचं श्रद्धास्थान असलेल्या आंगणेवाडी येथील भराडी मातेच्या जत्रोत्सवाला मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी हजेरी लावली. भराडी मातेचं दर्शन घेतलं. यावेळी त्यांच्यासोबत विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर, शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर, उद्योग मंत्री उदय सामंत, रवींद्र फाटक, निलेश राणे उपस्थित होते. यावेळी पत्रकारांशी बोलताना एकनाथ शिंदे काय म्हणाले पाहूया. काय वरुण किती महिमा माझ्या भराडी देवीचा, काय वरुण किती महिमा माझ्या भराडी देवीचा. गंध पसरला दाही दिशा आई तुझ्या ग कीर्तीचा, गंध पसरला दाही दिशा आई तुझ्या ग कीर्तीचा. नगरी आंगणेवाडी पावन ही पुण्यभूमी, तिथे प्रगटली आई भराडी भक्त रक्षणासाठी. हो कोकण नगरी आंगणेवाडी पावन ही पुण्यभूमी, तिथे प्रगटली आई भराडी भक्त रक्षणासाठी. प्रत्यही येई क्षणोक्षणी आई तुझ्या ग शक्तीचा, प्रत्यही येई क्षणोक्षणी आई तुझ्या ग शक्तीचा. गंध पसरला दाही दिशा आई तुझ्या ग कीर्तीचा, गंध पसरला दाही दिशा आई तुझ्या ग कीर्तीचा. शेतकरी, कष्टकरी शेतकऱ्यांवर, बळीराजावर आलेलं संकट दूर हो, त्याच्या जीवनामध्ये चांगले दिवस येऊ दे. या राज्यातल्या सर्वसामान्य माणसाला सुखी, समृद्धी, संपन्न, आनंदी कर. बाकी दुसरं काही मागण्याची आवश्यकता नाही. एक सेवक म्हणून काम करण्याची संधी मिळालेली आहे. ती संधीचं सोनं करून लोकसेवा, जनसेवा, राज्याचा विकास सुरू आहे आणि म्हणून मी पुन्हा एकदा मनापासून शुभेच्छा देतो. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.